गुड आफ्टरनून। So today we'll start with Archaebacteria. These Archaebacteria, last time we had seen the different types of extremophiles, acidophiles growing at pH below 3, oligotrophs growing in nutritionally limited environment, alkaliphiles growing at pH above 5, above 9, piezophilic growing at very high pressure, endolithic living on rocks, polyextremophiles which live in different types of extreme conditions, halophiles which live in presence of sodium chloride, high concentration of NaCl, psychrophilic which grow at temperature below 15 degrees, hypothermophilic which grow at temperature between 80 to 100, radioresistant which grow in presence of high levels of ionizing radiations, hypoliths which grow inside the rocks in hot deserts, thermophilic which grow between 60 to 80 degrees, metatolerant which can grow in presence of heavy metal ions, and xerophiles which grow in environments having low water activity. So today we are going to see Archaebacteria. They were first discovered in 1970 by Dr. Carl Weiss and his co-workers in the Illinois University in USA. So these bacteria, they were the bacteria which they found could grow at high temperature and produce methane. So first Archaebacteria which were discovered were methane producing bacteria. So then later on many other bacteria were also discovered, and Carl Weiss, he divided these Archaebacteria into three domains: eukaryota. Actually, it was not Archaebacteria. The entire bacterial group was divided into three: eukaryota, eubacteria, and Archaebacteria. The archaeans, they look different from, if you see the Archaebacteria, they are not much different from the bacteria which we see under the microscope. They just sarke distat. But it is very difficult to grow them in the laboratory conditions because they require extreme conditions. High acid, high alkaline conditions, thermophilic, they have hot temperature, aslela, incubator lagel, tar asha sagya goshti kiwa barophilic asel, tar high pressure apan 100,000 मीटर डीप असं समुद्राचं पाण्याचं जे प्रेशर आहे ते काय आपण लॅबमध्ये नाही क्रिएट करू शकत. सो इट्स व्हेरी डिफिकल्ट टू ग्रो दीज Archaebacteria इन लॅबॉरेटरी कंडिशन्स. बट इफ वी सी द जेनेटिक अँड बायोकेमिकल कॅरेक्टर्स ऑफ दीज Archaebacteria, दे आर डिफरंट फ्रॉम दी अदर बॅक्टेरिया. Now we call these bacteria as archaeans or archaea. Archaebacteria हे नाव आता बॅन झालेलं आहे आणि त्याला आपण archaeans असं म्हणतो. These are the archaeans are the organism which live in extreme environments on the earth. Some can live in the vents in the deep sea, म्हणजे असे खोलवर खाच असतात आणि त्या खाचांमध्ये
ते राहतात आणि तर तिथे टेम्परेचर 100 degrees जवळपास असतं. हॉट स्प्रिंग्स मध्ये ते एक्झिस्ट होतात. दे कॅन लिव्ह इन ऍसिड्स अल्कलीज. दे कॅन लिव्ह इन द डायजेस्टिव्ह ट्रॅक्स ऑफ द काउज टर्माइट्स मराईन ॲनिमल्स अँड दे प्रोड्यूस मिथेन. दे कॅन इवन लिव्ह इन द मार्शी एरियाज, म्हणजे खूप डबक्यासारखा एरिया असेल जिथे खूप माती असेल आणि तिथे ऑक्सिजन खूप कमी किंवा जवळजवळ नसेल अशा एरियामध्ये सुद्धा हे लिव्ह राहू शकतात. दे कॅन ऑल्सो लिव्ह डीप इन द ओशन वेअर द हायड्रोस्टॅटिक प्रेशर इज व्हेरी हाय. दे कॅन ऑल्सो बी फाउंड इन द पेट्रोलियम डिपॉझिट्स फाउंड अंडरग्राउंड, म्हणजे जमिनी खाली जे पेट्रोलियम म्हणजे काय, समुद्रामध्ये फिशेस किंवा समुद्री ॲनिमल्स जेव्हा मरून जातात तर मेल्यानंतर ते समुद्रामध्ये खाली बसून जातात, म्हणजे सेटल ॲट द बॉटम. तिथे तिथले बॅक्टेरिया त्याला खाऊन टाकतात. मग जेव्हा ते बॅक्टेरिया खातात त्याच्यापासून जे लिक्विड बाहेर पडतं त्याला आपण पेट्रोलियम म्हणतो. सो पेट्रोल अँड पेट्रोलियम ह्याच्यामध्ये फरक आहे. पेट्रोलियम इज प्रोड्यूस वेन दी बॅक्टेरिया इन द सी बेड दे डिग्रेड द डेड ॲनिमल्स अँड प्लांट्स ऑफ द सी अँड दे रिलीज सम लिक्विड. दॅट लिक्विड इज नोन ॲज पेट्रोलियम. दे कॅन ऑल्सो बी फाउंड इन सलाईन वॉटर्स, म्हणजे नॉर्मली 0.3% सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन पण खूप हाय म्हटलं जातं. नॉर्मली हे ऑर्गॅनिझम्स 2 grams, 3 grams, 1 liter आपण NaCl टाकलं तर तिथे ते ग्रो होतात नॉर्मल बॅक्टेरिया. बट दीज हॅलोफिलिक बॅक्टेरिया दे कॅन टॉलरेट 29% ऑफ NaCl इन वॉटर. दे आर नोन ॲज सॉल्ट लव्हिंग बॅक्टेरिया. हॅलो बॅक्टेरियम, हॅलो कोकस, दीज आर दी ऑर्गॅनिझम्स विच आर फाउंड इन द सीज विच हॅव हाय सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन अँड दे आर ऑल्सो लार्जली स्टडीड ग्रुप ऑफ बॅक्टेरिया. दे आर नोन ॲज सॉल्ट लव्हिंग बॅक्टेरिया. वन ऑफ दी हॅलो बॅक्टेरियम स्पीसीज इट प्रोड्यूसिस लाईट सेन्सिटिव्ह पिगमेंट बॅक्टेरियो रोडॉप्सिन अँड इट प्रोड्यूसिस अ टिपिकल कलर अँड प्रोव्हाइड्स एनर्जी. म्हणजे ती जी एनर्जी जनरेट होते हॅलो बॅक्टेरियामुळे मध्ये ती कलरच्या स्वरूपात बाहेर पडते. आर्कियन्स मे बी दी ओनली ऑर्गॅनिझम्स दॅट लिव्ह इन एक्स्ट्रीम हॅबिटॅट सच एज थर्मल वेंट्स अँड हायपर सलाईन सॉइल. हायपर सलाईन मीन्स व्हेरी हाय सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन. थर्मल वेंट्स म्हणजे समुद्राच्या खोलवर असे खाचा असतात बारीक बारीक आणि त्या खाचांमध्ये तडा म्हणू शकतो आपण, त्या तडांमध्ये किंवा खाचांमध्ये हे ऑर्गॅनिझम्स ग्रो होतात. आणि तुम्हाला एक इमेज दाखवते मी, थांबा, थर्मल वेंट्सचा. Wait a minute. So I'll show you what is a hydrothermal vents. This is a hydrothermal vent. Okay, samudracha kholvar ashe khacha astat. So this is actually known as a hydrothermal vent.
वेंट आणि तिथे खूप हाय टेम्परेचर असतं, म्हणजे समुद्राच्या जमिनीमध्ये हे वेंट्स असतात आणि प्रचंड हाय टेम्परेचर त्याच्यामध्ये असतं. सो इवन इन दीज वेंट्स वी कॅन से दॅट ओनली आर्कियन्स कॅन ग्रो इन दिस हायड्रोथर्मल वेंट्स अँड इन हायपरसलाईन water, that is high salt concentration. They are also found in the planktons. What are planktons? Kunal sangta yeil? Anyone? Planktons? Planktons means these are the animals living in the sea. Zooplanktons, phytoplanktons, okay? So that zooplanktons asle tar te animals, phytoplanktons asle tar te plants. So this is all about the archaeans. Now moving towards acidophiles. What are these acidophiles? So acidophiles are the organisms which can grow at pH values less than 7, and these microorganisms have optimum pH of 0 to 5.5. acidophiles kunala mhannar ki je pH 7 cha khali grow hotat, but strict acidophiles kunala, pure acidophiles kunala mhannar apan, जे 5.5 पीएचच्या खाली ग्रो होते. फंजाय आर ॲसिड टॉलरंट, म्हणजे ते टॉलरेट करू शकतात ॲसिडिक एन्व्हायरमेंट, आणि काही पीएच 5 आसपास ग्रो होऊ शकतात किंवा त्याच्यापेक्षाही खाली पीएचमध्ये ग्रो होऊ शकतात. देर आर मेनी बॅक्टेरिया विच आर ॲसिडोफिलिक अँड सम ऑफ देम आर ऑब्लिगेट acidophiles. Obligate means compulsory acidophiles. म्हणजे 5 pH च्या वर जर त्यांना आपण ग्रो केलं तर ते ग्रो होणार नाही. दे कॅन ग्रो ओनली ॲट pH 5 और बिलो 5. सो द एक्झाम्पल्स ऑफ सच बॅक्टेरिया आर ॲसिडी थायोबॅसिलस अँड लेप्टोस्पिरिलम. काय एक्झाम्पल्स आहेत? ॲसिडी थायोबॅसिलस अँड लेप्टो spirillum. These normally are examples of acidophiles, acidophilic bacteria. There are several genera of archaea which are also acidophilic. Manje te archaeans ahet, but they grow at pH 5 or below 5, so they are known as acidophiles. Example is Spheroplasma, Picrophilus, Thermoplasma, etc. Now let us see the microbes which are found in the acidophilic environment. Acidithiobacillus peroxidans is a strict acidophilic organism. Kunta Acidithiobacillus peroxidans, it is a strict acidophilic. It cannot grow at pH above 5. त्याला पी एच 5 खाली किंवा 2, 3, 4 पी एचच लागेल. त्याच्यापेक्षा जास्त पी एच जर झालं तर तो ग्रो होऊ शकणार नाही. इवन इफ 5 पी एच पण ॲसिडिकच असतं, पण त्याच्यात सुद्धा ते युजली ग्रो होऊ शकत नाही. दे आर व्हेरी कॉमन इन ॲसिड मराईन ड्रेनेजेस अँड ॲसिड स्प्रिंग्स. सो जिथे ड्रेनेज वॉटर, ॲसिडिक ड्रेनेज वॉटर असेल तिथे ते प्रेझेंट असतात. Acidithiobacillus peroxidans and Leptospirillum peroxidans can live in the environment where sulfuric acid is present. It is the main acid, and that sulfuric acid is rich in sulfates. Acidithiobacillus peroxidans, it dominates at a habitat of 20 to 30 degrees, pH of 2 to 4. See the requirement of this organism. Acidi
Thiobacillus peroxidans, it can grow at temperature 20 to 30 degrees and pH 2 to 4. Leptospirillum ferrooxidans dominates at 30 to 50 degrees and it grows at pH 1 to 2. इतकं हायली ऍसिड तुम्ही जर त्याच्यात बोट टाकलं तर तुमचं बोट हे वितळून जाईल किंवा चटका लागेल तुम्हाला, जळून जाईल तुमची कातडी, अशा पीएच वरती हे ऑर्गॅनिझम्स ग्रो होतात. सो ए फेरोऑक्सिडन्स अँड एल फेरोऑक्सिडन्स आर फायलोजेनेटिकली, मॉर्फॉलॉजिकली अँड मेटाबॉलिकली डिफरंट. फायलोजेनेटिकली म्हणजे क्लासिफिकेशन जर बघितलं तर ते डिफरंट आहेत दोघं, स्ट्रक्चर वाईज ते डिफरंट आहे, त्यांचे मेटाबॉलिक कॅरेक्टर्स पण डिफरंट आहेत. ए फेरोऑक्सिडन्स ग्रोज ॲज अ किमोलिथोट्रॉपिक ऑर्गॅनिझम्स, मीन्स इट डिराइव्स इट्स एनर्जी फ्रॉम केमिकल कंपाऊंड्स लाईक इट कॅन ग्रो इन प्रेझन्स ऑफ आयन्स, एफी अँड एलिमेंटल सल्फर, वाईल लेप्टोस्पिरिलम कॅन ग्रो ओनली इन प्रेझन्स ऑफ एफी टू प्लस. सो बोथ आर टोटली डिफरंट. Other organisms which are acidophilic are thermoplasma, ferroplasma, picrophilus, and they are actually the archaean group of bacteria. We can call them as archaeans. Picrophilus is capable to grow at pH 5, pH 0. Bagun ghya manje prachanda acidic environment madhe te grow ho shakta. Thermoplasma, normally it can grow इन कोल रिफ्यूज, जिथे कोळसा बनतो, हॉट कोल रिफ्यूजेस, तर तिथे ते ग्रो होतात. म्हणजे तिथे टेम्परेचरही किती असेल आणि ॲसिडिक पण एन्व्हायरमेंट असेल. सेम वे टी वॉलकॅन्टम हॅज बीन आयसोलेटेड फ्रॉम हॉट ॲसिडिक सॉइल्स इन द वर्ल्ड अँड आर हायली मोटाईल बाय मल्टिपल फ्लॅजेला. व्हेरी इंटरेस्टिंग कॅरेक्टर, थर्मोप्लाझ्मा वॉलकॅन्टम. So this organism, it has been isolated from hot acidic soils. The soil is hot, means it must be some hot spring or it must be some deep soil, म्हणजे जमिनीचा खूप खोलवर भाग असू शकेल आणि जिथे हीट खूप आहे. प्लस इंटरेस्टिंग फीचर काय आहे की दिस ऑर्गॅनिझम हॅज सेव्हरल फ्लॅजेला, पॅरेट्रायकस फ्लॅजेला, खूप सारे फ्लॅजेला आहेत आणि त्याच्याने तो मोबाईल मूव्ह होऊ शकतो. म्हणजे तुम्ही बघा की एवढ्या ॲसिडिक आणि हॉट एन्व्हायरमेंटमध्ये पण ते मूव्ह होतात, इट्स व्हेरी इंटरेस्टिंग. फेरोप्लाझ्मा इज अ किमोलिथोट्रॉपिक रिलेटिव्ह टू थर्मोप्लाझ्मा. किमोलिथोट्रॉपिक मीन्स दे गेट देअर एनर्जी फ्रॉम केमिकल कंपोनंट्स. इट ऑक्सिडायझेस फेरस टू फेरिक टू ऑब्टेन एनर्जी अँड ड्युरिंग दिस प्रोसेस ॲसिड इज जनरेटेड. सो फेरस आयन्स टू फेरिक आयन्समध्ये ते त्याला कन्वर्ट करतो आणि ॲसिड प्रोड्यूस करतो या रिॲक्शनमध्ये. फेरोप्लाझ्माइट लिव्ज इन द माइन्स वेअर एफीएस मीन्स पायराइट, फेरस सल्फेट, फेरिक सल्फेट, एफीएस, आयन सल्फाइड्स आर प्रेझेंट. आयन सल्फाइड्स हे नॉर्मली खाणीमध्ये असतात, माइन्समध्ये, जिथून आपण आयन ओर काढतो आणि तिथे हा फेरोप्लाझ्मा ऑर्गॅनिझम दिसून आलेला आहे. सो दॅट एफीएस इज नोन ॲज पायराइट. नाव हाऊ दीज ऑर्गॅनिझम्स कॅन लिव्ह इन सच अ हाय ॲसिडिक एन्व्हायरमेंट. सो द फर्स्ट रिझन इज दे हॅव अ स्टेबल सायटोप्लाझ्मिक मेम्ब्रेन. नक्की त्यांच्यामध्ये काहीतरी देवाने स्पेशल दिलेलं आहे. That is why they are able to live. We people cannot live in such a high acidic environment. So the first reason is they have a very strong cytoplasmic membrane. And this cytoplasmic membrane will be destroyed at pH 7, but it will remain healthy and normal at pH 4 and 5. So this indicates that they require high hydrogen ions for maintaining the stability of their cell membrane. Tancha cell membrane strong hai, no doubt, but to maintain the stability of that cell membrane it requires the presence of H plus ions, and H plus ions they are high in acid. So that is why they need the acidic environment for their growth. These acidophilic
organisms, they have a very special type of cell membrane. Like thermoplasma, it contains lipopolysaccharide like material known as lipoglycan. And this lipoglycan has tetraether lipid monolayer membrane with mannose and glucose. म्हणजे असं सेल मेम्ब्रेन नसतं. सेल मेम्ब्रेन मध्ये काय असेल, फ्लुइड मोझॅक मॉडेल तुम्ही मागच्या वर्षी स्टडी केलेलं असेल, तर त्याच्यामध्ये पॉलिसेक्राइड्स आहेत, लिपोपॉलिसेक्राइड्स आहेत. पण ते लिपोपॉलिसेक्राइड इथे कसं आहे, व्हेरी स्पेशल आहे. दॅट लिपोपॉलिसेक्राइड कन्सिस्ट ऑफ टेट्रा इथर, मीन्स फोर इथर ग्रुप्स असलेला लिपिड मॉलिक्यूल आहे. आणि त्याचा एक सिंगल लेअर तयार होतोय विच कन्सिस्ट ऑफ very different types of sugars, that is mannose and glucose. You can see the diagram. The cytoplasmic membrane of thermoplasma also contains glycoproteins but not sterols. Normally cytoplasmic membrane madhe sterols astat, pan ithe sterols nasun glycoproteins ahet. Sterols are nothing but lipids. These molecules help them to remain stable in hot acidic condition. Same way, cytoplasmic membrane of picrophyllus, it has unusual arrangement of lipids. Tancha cell membrane madhe asti sagli arrangement ahe ji naisargik ahe, natural ahe. So that it has an arrangement of lipids which forms a highly ऍसिड इम्परमिएबल मेम्ब्रेन. म्हणजे ऍसिडच्या प्रेझेन्स एच प्लस आयन्समध्ये ते स्टेबल राहतात, पण ते ऍसिड सेलमध्ये जात नाही. सो किती इंटरेस्टिंग फीचर आहे की ऍसिडिक एन्व्हायरमेंट त्यांना लागते जगायला, बट दॅट सेल मेम्ब्रेन इज इम्परमिएबल टू ऍसिड. सो इट कॅन नॉट, दॅट ऍसिड कॅन नॉट एंटर इन साईड द सेल. So we can see these type of linkages, ether linkages. You can see this tetraether. These are the four ether groups, 1, 2, 3, and 4. Tetraether lipoglycans are present, and this is found in thermoplasma acidophilus. There are glucose and mannose subunits in this particular cell membrane. So this is how the feature is very interesting. आपल्याला याच्यावरून कळेल की ते कॅरेक्टर्स कसे विशेष आहेत त्यांचे. कॅन सी दिस हियर. सी दिस टाइप लिंकेज, दीज आर दी फोर इथर लिंकेजेस. हियर देर आर ग्लुकोज अँड मॅनोज सब युनिट्स, अँड दिस टाइप इज फाउंड इन थर्मोप्लाझ्मा ऍसिडोफिलम. Special type of cell membrane exists in these organisms, and that is why they are able to live in the acidic environments. What are the biotechnological applications of acidophils? So ata manus mantla manje asa kaitari special disla ki we like immediately go and try to find out how it is useful for us. So biotechnologists have studied these acidophiles and they are found them to be useful. Sulfolobus and Acidianus are thermophilic acidophilic archaea bacteria or archaeans which grow at temperature up to 90 degrees and pH 1 to 5. Though extreme condition temperature pan hai, acidic conditions pan strictly acidic conditions ahe or highly acidic conditions ahe. Sulfolobus occurs in sulfur rich acid hot springs, while Acidianus is found in acidic sulfateric springs. So झरे जे आहेत, छोटे छोटे झरे असतात, हॉट स्प्रिंग सुद्धा आहे. आपल्या उनपदेवला एक हॉट स्प्रिंग आहे, तिथे सुद्धा सल्फर खूप आहे. जर तुम्ही प्रयत्न केला, पुढे तुम्ही रिसर्च कराल, इफ यू ट्राय टू गो फॉर रिसर्च अँड ट्राय टू इन्व्हेस्टिगेट दी वॉटर ऑफ दी hot springs, you can find such type of bacteria. पण त्याच्यासाठी त्यांना तसा ऍसिडिक एन्व्हायरमेंट अँड हाय टेम्परेचर दिलं तर आपल्याला त्यांना आयसोलेट करता येऊ शकतो. सो सल्फोलोबस इज अन ऑर्गॅनिझम विच इज फाउंड इन सल्फर रिच हॉट स्प्रिंग्स. आवर उनपदेव हॉट स्प्रिंग इज ऑल्सो रिच इन सल्फर. वी हॅव स्टडीड इट अँड इट इज रिच इन सल्फर अँड इवन द वॉटर इज हॉट.
So in such type of waters, these type of organisms can exist. And biotechnologists, microbiologists, and now खूप interest असतो की अशा टाइपचे बॅक्टेरिया शोधून काढायचे. त्याचा use काय आहे. Sulfolobus is aerobic, whereas Acidianus is facultatively anaerobic. These two archaeans have been used in the recovery of metals from ores through the process of microbial leaching. आता there is a new branch of microbiology, you can say, which involves bio-leaching. Leaching means extraction of metals from the ores. आता खाणीतनं जे ओर्स, ओर म्हणजे काय म्हणतात तुम्हाला, तुम्ही त्याला ओरला काय म्हणतात, व्हॉट इज ओर, ओ आर ई, डू यू नो व्हॉट इज ओर? व्हॉट इज ओर? इम्प्युअर फॉर्म ऑफ एनी टाइप ऑफ, इट हॅज ऑल इम्प्युरिटीज. आयन ओर म्हणा, त्याच्यामध्ये आयन सोबत इम्प्युरिटीज असतात, तर त्या ओर मधून आपण मेटल्स प्युरिफाय करून काढतो. दिस इज द प्रोसेस ऑफ लीचिंग. आता त्याच्यासाठी आधी काय केलं जायचं की मग ते ओर मधून वेगवेगळ्या प्युरिफिकेशनच्या प्रोसेसेस वापरून मग ते मेटल्स आपण एक्स्ट्रॅक्ट करायचो. मायक्रो ऑर्गॅनिझम्स हॅव मेड इट व्हेरी इझी. इफ यू ऍड दोज आर्किबॅक्टेरिया विच कॅन extract these metals from the ores, म्हणजे त्या impure form of metals ला purify करण्यासाठी जर आपण मायक्रो ऑर्गॅनिझम्स यूज केले तर ते बरोबर तेवढं आयन जे आहे ते त्याच्यातनं एक्स्ट्रॅक्ट करते. तसे गोल्ड पार्टिकल्स सुद्धा आपण, देर आर बॅक्टेरिया विच कॅन कॅरी आउट दी मायक्रोबियल लीचिंग ऑफ गोल्ड. सोन्याच्या जिथे खाणी आहेत तर आपण तिथे जर मायक्रो ऑर्गॅनिझम्स असे गोल्ड लीचिंग मायक्रो ऑर्गॅनिझम्स टाकले तर थोड्या दिवसांनी आपल्याला काय दिसतं की त्या मायक्रो ऑर्गॅनिझम्समध्ये बारीक बारीक गोल्ड पार्टिकल्स आहेत. म्हणजे ते गोल्डला त्या इम्प्युअर फॉर्ममधून एक्स्ट्रॅक्ट करून स्वतःकडे ॲक्युम्युलेट करून ठेवू शकतात बिकॉज दे हॅव दॅट पर्टिक्युलर ॲबिलिटी. दे आर गोल्ड लीचिंग ऑर्गॅनिझम्स. So these type of organisms are very, very interesting. Sulfolobus and Acidianus can also enhance the recovery of gold by oxidation of pyrite. आता जिथे ores असतात म्हणजे खाणींमध्ये mix असतं सगळं, metals असतील, iron असेल, gold असेल, तर वेगवेगळे metals एकत्र जर असले आणि काही metals जास्त प्रमाणात असतील तर त्यांना बाजूला काढून आपला मेटल प्युरिफाय करायचं काम हे ऑर्गॅनिझम्स करू शकतात. सो सल्फोलोबस अँड ऍसिडियानस, दे विल रिमूव्ह FeS पायराइट फ्रॉम दिस मिक्सचर अँड दिस विल हेल्प इन द एक्स्ट्रॅक्शन ऑफ गोल्ड फ्रॉम दॅट ओर. सो दिस इज व्हेरी व्हेरी इंटरेस्टिंग फीचर यूज्ड इन द बायो लीचिंग ऑफ गोल्ड. नेक्स्ट ऑर्गॅनिझम, एवढं समजलं का? हा पूर्ण चॅप्टरच असा आहे. यू आर गोइंग टू स्टडी डिफरंट टाइप्स ऑफ ऑर्गॅनिझम्स, देन द कॅरेक्टर्स ऑफ दोज ऑर्गॅनिझम्स अँड द मेटाबॉलिक कॅरेक्टरिस्टिक्स. त्याची मेटाबॉलिझम, त्यांचे सेलवॉल असे काय आहे, त्याच्यामध्ये काय विशेष आहे की ते लो टेम्परेचर, हाय टेम्परेचर, ॲसिड, अल्कलीमध्ये ग्रो होतात. अँड सेकंड थिंग, व्हॉट इज द ॲप्लिकेशन, वाय वी आर गोइंग टू स्टडी दिस organisms. So saprophytes or cryophytes, these are the organisms which grow at temperature from minus 20 to 10 degrees Celsius. Minus 20 म्हणजे तुमचा डीप फ्रीजचा टेम्परेचर ज्याच्यामध्ये आईस्क्रीम असतो. हां, आपल्या घरचा डीप फ्रीज नाही, आईस्क्रीम आईस्क्रीम पार्लरमध्ये जे डीप फ्रीज असतात मायनस 20 टेम्परेचर असतं. आपल्याकडे पण एक डीप फ्रीज आहे, मी बसलेली आहे त्या लॅबमध्येच असतो, पहिल्याच लॅबमध्ये. तर त्या डिफ्रीजचं टेम्परेचर मायनस 20 असतं. तर मायनस 20 टू 10 डिग्रीज पर्यंत जे ग्रो होतात त्यांना आपण सायक्रोफिलिक ऑर्गॅनिझम्स म्हणतो. सो दे नॉर्मली दिस एन्व्हायरमेंट इज फाउंड इन द डीप सीज एज वेल एज इन द पोलर रिजन्स.
नॉर्थ पोलला आपल्याला आर्क्टिक पोल्सला प्रचंड थंड वातावरण असतं. सो सायक्रोफिलिक ऑर्गॅनिझम्स कॅन बी कॉल्ड ॲज कोल्ड लव्हिंग ऑर्गॅनिझम्स. दे रिक्वायर एक्स्ट्रीम कोल्ड एन्व्हायरमेंट. सायक्रोफाइल्स आर प्रोटेक्ट. आता नॉर्मली जर आपण -20 degrees म्हटलं तर त्याचं बर्फ होऊन जायला पाहिजे ऑर्गॅनिझम्सचा, तर त्यांचं काही फ्रीझिंग होत नाही. दे डोंट गेट कन्व्हर्टेड इन टू आईस. दे आर प्रोटेक्टेड फ्रॉम फ्रीझिंग अँड दॅट इज पॉसिबल बिकॉज इन दीज टाईप ऑफ ऑर्गॅनिझम्स द प्रोसेस ऑफ कूलिंग टेक्स प्लेस व्हेरी स्लोली. फ्री लिव्हिंग सेल्स डेसिकेट अँड विट्रीफाय बिटवीन -10 अँड -26 degrees. म्हणजे काय करतात ते, दे आर प्रोटेक्टेड फ्रॉम फ्रीझिंग अँड द एक्सपान्शन ऑफ आईज बाय आईज इंड्यूस डेसिकेशन अँड विट्रिफिकेशन इज टेक्स प्लेस. अँड त्याच्यामुळे मग ते बर्फ फॉर्ममध्ये लवकर कन्व्हर्ट होत नाही. वॉट आर दी अडॅप्टेशन्स? का म्हणून सायक्रोफिलिक ऑर्गॅनिझम्स -20 degrees पर्यंत ग्रो होऊ शकतात? तर सायक्रोफिलिक ऑर्गॅनिझम्स, तुम्हाला स्क्रीन नाही दिसत आहे का? यू कांट सी द स्क्रीन? स्क्रीन दिसतीये? दीज सायक्रोफिलिक ऑर्गॅनिझम्स हॅव लिपिड मेम्ब्रेन्स विथ शॉर्ट अनसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड्स. ओके, सो लॉंग सॅच्युरेटेड फॅटी ऍसिड्स आपल्या मिझोफिलिक बॅक्टेरियामध्ये दिसते. सो इन लाईक इशर्शा कोलाय, बॅसिलस, स्टॅफिलोकोकस यांच्यामध्ये जे सेल वॉल आहे, सेल मेम्ब्रेन आहे, तर त्या सेल मेम्ब्रेनमध्ये सॅच्युरेटेड फॅटी ऍसिड्स असतात, लॉंग चेन सॅच्युरेटेड फॅटी ऍसिड्स. आणि यांच्यामध्ये काय असतात, शॉर्ट चेन अनसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड्स. ओके, थँक्यू अदनान, थँक्यू. सो शॉर्ट चेन अनसॅच्युरेटेड म्हणजे ज्याच्यामध्ये डबल बॉन्ड्स असतात, तशा टाईपचे चेन्स असतील फॅटी ऍसिड्सचे, तर त्यांना आपण अनसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड्स असं म्हणत असतो. मीन्स द बॅलन्स इज नॉट सॅटिस्फाईड. दीज फॅटी ऍसिड्स दे अलाव द लिपिड सेल मेम्ब्रेन टू हॅव द लोअर मेल्टिंग पॉईंट. आणि त्याच्यामुळे त्यांचं मेल्टिंग पॉईंट काय असेल, लो असेल, विच इन्क्रीजेस द फ्लुइडिटी ऑफ द मेम्ब्रेन. म्हणजे -20 degreesला सुद्धा त्यांचं सेल मेम्ब्रेन हा आईस नाही होणार, बर्फ नाही होणार. आणि त्याच्यामुळे सेल मेम्ब्रेनच्या आत असलेले सगळे कंपोनेंट सेफ राहतील. दे वोंट बी फ्रीज्ड ऑर दे वोंट बी फ्रोझन. अँड दॅट इज द ब्युटी ऑफ दिस टाईप ऑफ सेल मेम्ब्रेन. द शॉर्ट अनसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड्स डू नॉट अलाव द मेल्टिंग पॉईंट टू बी व्हेरी हाय. दे हॅव अ व्हेरी लो मेल्टिंग पॉईंट अँड दॅट इज वाय द सेल मेम्ब्रेनमध्ये फ्लुइड स्ट्रक्चर मेंटेन होतं. इन ॲडिशन टू दिस कॅरोटिनॉइड्स आर प्रेझेंट इन द मेम्ब्रेन. आणि परत कॅरोटिनॉइड्ससुद्धा लो टेम्परेचरला टॉलरेट करू शकतात अँड दे मेंटेन द फ्लुइडिटी ऑफ दी सेल मेम्ब्रेन. म्हणजे सेल मेम्ब्रेन हा गोठून जात नाही, त्याचा आईस बनून जात नाही, तर तो त्याच्या नॉर्मल फॉर्ममध्ये राहतो. बिसाइड्स दिस, antifreeze proteins are also synthesized in saprophytes. antifreeze proteins म्हणजे ते असे प्रोटीन्स त्या ऑर्गॅनिझम्स मध्ये. saprophytes contain such proteins which do not allow the freezing. So these proteins will prevent the freezing of these saprophytes. They protect the DNA from freezing, they protect the cell wall from freezing, they protect the cytoplasm from freezing. That cytoplasm will remain in liquid form. It will not become solid like ice. Or ice formation is prevented because of these antifreeze proteins. Certain saprophytes such as gram-negative bacteria, Vibrio and Aeromonas species can transition into a viable but not culturable state. So, आपण यांना grow करू शकतो, कारण आपल्याला लो टेम्परेचर डीप फ्रीज मध्ये मेंटेन करता येऊ शकतो. सो यू कॅन ग्रो सायक्रोफाइल्स इन द लॅबोरेटरी बट यू कॅन नॉट कल्चर देम. म्हणजे त्याचं तुम्ही त्यांना लिक्विड मीडियम मध्ये तुम्ही फक्त ग्रो जिवंत ठेवू शकता, पण तुम्ही त्यांना प्लेट वरती स्टिक करू शकणार नाही, कारण प्लेट तुम्हाला डीप फ्रीजला ठेवावी लागेल आणि प्लेट डीप फ्रीजला ठेवली तर तिचं बर्फ होऊन जाईल.
इज दॅट क्लिअर? त्या ऑर्गॅनिझमचा बर्फ नाही होत, ऑर्गॅनिझमचा सेल मेम्ब्रेन किंवा अँटी फ्रीज प्रोटीन्स जे आहेत किंवा लॉंग शॉर्ट चेन अनसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड्स त्यांच्या सेल मेम्ब्रेन मध्ये आय विल प्रिव्हेंट देअर फ्रीजिंग. बट इफ वी ट्राय टू स्ट्रीक देम ऑन द प्लेट अँड इन्क्युबेट द प्लेट ॲट -10 degrees Celsius, why it is possible to grow these, we can keep them in the living conditions in deep freeze. In deep freeze they will remain in the living conditions. Samja tumhi kute tari arctic poles madhun to organism anla and deep freeze madhe thevla ta to jivant rahil, pan tala tumhi strip karun tala colony form madhe grow karu shaknar nahi, and that state is known as VBNC, viable but not culturable. Viable means they remain living. Not culturable means you cannot streak them on the plate or culture them in the laboratory by the normal culture techniques. So it will only live, it will not multiply. Applications of psychrophiles. Psychrophilic milk coagulating enzymes have advantage of controlled casein coagulation for maintaining the quality of whey resulting from cheese industry. Cheese industry madhe kay asto, what do you know what is whey? What is whey? Whey kay asto maithi ka? Cheese industry madhe kay kela jata ki मिल्क आहे, त्या मिल्कमध्ये काही चीज प्रोड्युसिंग बॅक्टेरिया, वेगवेगळे टाईपचे चीज आहे. सो बॅक्टेरिया प्रोड्युसिंग चीज आर ऑल्सो डिफरंट. दे जस्ट एक्स्ट्रॅक्ट द केसिन, द प्रोटीन पार्ट ऑफ द मिल्क, आणि नंतर मागे पाणी राहून जातं. ठीक आहे, आता तुम्हाला एक उदाहरण देईल मी की आपण घरामध्ये दही लावलं, ओके, दही लावलं आणि त्याला कपड्यामध्ये बांधून ठेवलं. कपड्यामध्ये दह्याला बांधून ठेवलं तर काय होईल? खाली लिक्विड जे निघेल दॅट इज अगेन वे. नंतर दूध गरम केलं, त्याच्यामध्ये तुम्ही लिंबू टाकला, दूध फाटून जाईल. बरोबर आहे? दूध फाटलं म्हणजे नासलं, दूध नासलं की त्याला तुम्ही एक कपड्यात बांधा, खाली पाणी गळायला लागेल, वरती काय राहील? काय राहील वरती? पटकन सांगायचं, दूध घेतलं, एक लिटर दूध घ्या, त्याला उकळ, चांगलं गरम करा, मग त्याच्यात सायट्रिक ऍसिड नाही तर लिंबू पिळा. ठीक आहे, त्याच्यानंतर त्याला एका कपड्यामध्ये बांधून घ्या, खाली पाणी निघेल दॅट इज वे, वरती जे राहील त्याला काय म्हणतो आपण? कपड्यामध्ये काय राहील? कपड्यामध्ये काय राहील? काय किचन मध्ये काम करत नाही बरं तुम्ही पोरांनो? मायक्रोबायोलॉजिस्टने किचन मध्ये डोळे उघडून बसायचं असतं. ते तर एक्स्ट्रॅक्शन किया ना, हमने एक्स्ट्रॅक्शन ऑफ वॉटर कर दिया. ऊपर जो कपड़े में रह जाएगा उसको क्या बोलते हैं तुम लोग? जर दही असेल तर वरती जे कपड्यामध्ये राहील त्याच्यापासून आपण श्रीखंड बनवतो, बरोबर? आणि दुधाला तुम्ही गरम करून त्याच्यात लिंबू पिळलं आणि त्याला फिल्टर केलं एका कपड्यामध्ये तर पाणी निघून जाईल, वरती जे राहील त्याला काय म्हणणार? डम्म आहेत नुसते तुम्ही. जयश्री काय म्हणणार? येस नाही अर्चना, काय म्हणणार त्याला? मानसी, आपण घरी करतो हे म्हणून विचारते तुम्हाला. दुधामध्ये लिंबू पिळून, गरम दुधामध्ये लिंबू पिळून आपण त्याला फिल्टर करून ठेवतो आणि वरती काय निघतं? खाली पाणी निघतं ते फेकून देतो, पण वरती निघतं पण ते फेकायच्या कामाचं नसतं. पाणी इज व्हेरी युजफुल. व्हेरी गुड जयश्री, इट इज पनीर.
नुसते डम्म आहेत तुम्ही. इट्स नोन ॲज पनीर. तसंच चीज इंडस्ट्रीमध्ये सुद्धा मिल्क इज ट्रीटेड विथ सर्टन बॅक्टेरिया. द केसिन पार्ट, द मिल्क मिल्क प्रोटीन इज नोन ॲज केसिन. इट इज कोॲग्युलेटेड अँड इट इज यूज फॉर मेकिंग चीज. द लिक्विड पोर्शन विच इज ऑप्टेन्ड इज नोन ॲज वे. ठीक आहे. सो दिस वे इज व्हेरी व्हेरी यूजफुल. इट इज यूज्ड इन द प्रोडक्शन ऑफ अँटीबायोटिक्स. लोणी नाही म्हणत. यश, दहीला घुसळलं, ताकाला घुसळलं की लोणी निघतं. किंवा मलाईचं जे दूध असतं त्याला आपण ते मलाईला आपण ह्याच्याने ग्राइंड हँड मिक्सरने तुम्ही किंवा ग्राइंडरने ग्राइंड केलं तर तुम्हाला लोणी निघतं. लोणीने निघत, लोणी निघतं केव्हा? पनीर इज डिफरंट, लोणी इज डिफरंट अँड चक्का इज डिफरंट. चक्का इज यूज टू मेक श्रीखंड. काहीच येत नाही, डोम्म येत दम्म. दूध असलं ना, दुधामध्ये दही टाकलं की दही लागतं त्याचं. ताक किंवा दही टाकलं की दही लागतं. ते दही बनल्यानंतर त्याला जर कपड्यात बांधून ठेवलं तर पाणी निघतं, त्यालाही वेच म्हणतो आपण. वरती जे सॉलिड पोर्शन राहतं त्याच्यापासून श्रीखंड बनवतात. आता ती दुसरी गोष्ट, दुधाला गरम करायचं, त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं, दूध नासून जातं. नासल्यानंतर त्याला एका कपड्यामध्ये आपण बांधून ठेवलं तर वरती राहतं ते पनीर, खाली असतं ते वे. तिसरं, चीज इंडस्ट्री. आपण चीज घरी बनवत नाही, बनवू शकतो आपण. तर चीज इंडस्ट्रीमध्ये स्पेशल टाईप ऑफ बॅक्टेरिया यूज करून मिल्क प्रोटीनला कोॲग्युलेट केलं जातं आणि लिक्विड तसाच बाहेर पडतो, त्याला वे म्हणतो आपण. दॅट वे इज व्हेरी रिच इन न्यूट्रियंट्स अँड इट इज यूज फॉर द प्रोडक्शन ऑफ अँटीबायोटिक्स. टेट्रासायक्लिन अँटीबायोटिक प्रोडक्शनमध्ये वे वापरतात. फेकलं जात नाही कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये, काहीही फेकलं जात नाही. न्यूट्रियल प्रोटीएजेस ऑफ सायक्रोफाइल्स आर यूजफुल इन चीज मॅच्युरेशन. तर सायक्रोफाइल्समधले काही एन्झाईम्स आणि प्रोटीन्स खूप कामाचे असतात. कारण आपल्याला लो टेम्परेचरला चीज प्रोडक्शन करायचं असतं, तर त्यावेळी सायक्रोफिलिक ऑर्गॅनिझम्सची प्रोटीएजेस आपण यूज केले तर आपल्याला त्या प्रोटीनचं कोॲग्युलेशन करता येऊ शकतं ॲट लो टेम्परेचर. देन सायक्रोफिलिक मायक्रो अल्गी, छोटे छोटे अल्गी आहेत पण सायक्रोफिलिक आहे. दे लिव इन कोल्ड एन्व्हायरमेंट. दे आर यूज्ड इन द प्रोडक्शन ऑफ व्हिटॅमिन्स, कॅरोटिनॉइड्स, प्रोटीन्स, पिगमेंट्स एटसेट्रा. सायक्रोफिलिक सी आईज डिराइव्ड बॅक्टेरिया, म्हणजे समुद्राच्या कोल्ड एन्व्हायरमेंटमध्ये जिथे बर्फच असतो लिटरली. तुम्ही जर कोणतं ते पिक्चर होतं, टायटॅनिक, टायटॅनिकमध्ये काय होतं, टायटॅनिक शिप कोलाइड कशाबरोबर झाली, बर्फाबरोबर कोलाइड झाली आणि ती ब्रेक झाली. तर असे सी आईस जे असतं त्याच्यामध्येही बॅक्टेरिया प्रेझेंट आहेत अँड दे कंटेन पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स. सो दोज फॅटी ॲसिड्स आर नोन ॲज आयकोसा पेंटेनॉइक ॲसिड्स. आयकोसा पेंटेनॉइक ॲसिड्स, तर अशा टाईपचे फॅटी ॲसिड्स आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करून मिळू शकतात बाय फ्रॉम सायक्रोफिलिक बॅक्टेरिया. देन सायक्रोफिलिक बॅक्टेरियम रोडोकोकस, इट कॅन डिग्रेड लॉंग चेन अल्केन्स अँड डिझेल फ्युएल ॲट लो टेम्परेचर. डिझेलला ब्रेकडाऊन करू शकतो एखादा सायक्रोफिलिक ऑर्गॅनिझम, किती युजफुल असू शकतो बघा. रोडोकोकस कॅन डिग्रेड द अल्केन्स अँड फ्युएल्स ॲट लो टेम्परेचर. देन देर आर कोल्ड ॲक्टिव्ह बीटा गॅलॅक्टोसाइडेज विच कॅन ब्रेक डाऊन लॅक्टोज टू ग्लुकोज अँड गॅलॅक्टोज. हा कॅरेक्टर जो आहे बीटा गॅलॅक्टोसाइडेज एन्झाईम तयार करायचा, दॅट इज द कॅरेक्टर ऑफ इशर्शा कोलाय. बट देर आर कोल्ड ॲक्टिव्ह मीन्स अदर टाईप्स ऑफ बीटा गॅलॅक्टोसाइडेज विच आर ॲक्टिव्ह ॲट व्हेरी लो टेम्परेचर. दे आर एक्स्ट्रॅक्टेड फ्रॉम सायकोफिलिक बॅक्टेरिया
and they can break down lactose into glucose and galactose, and such type of cyclophilic or cold active beta galactosidase are very important in dairy industry. Then cold active xylanases are useful in dough conditioner. तुम्हाला ब्रेड मेकिंग मध्ये डव बनवलं जातं. डव म्हणजे काय? व्हॉट इज डव? व्हॉट इज डव? डफ नाही म्हणायचं त्याला, डो म्हणायचं. डो डो काय असत कोणालाच माहिती नाही? रितिशा, संजना, व्हॉट इज डो? अर्जुना, निकिता, डो म्हणजे काय? डो म्हणजे कबूतर. हा, व्हॉट इज डो? मिक्सचर कोणतं मटेरियल? घरी कसलं डो बनवतात? रोज आई पोळ्या करते तेव्हा डो बनवते. कणिक भिजवते ना, गुंदा हुआ आटा. व्हेरी गुड मानसी, उसको डो बोलते. केकचा डो, राईट? सो डो हा कसा असला पाहिजे? युजली ब्रेड्स आणि केक्स आणि पेस्ट्रीज आणि कुकीज बनवण्यासाठी, बिस्किट्स बनवण्यासाठी जो डो असतो तो एकदम स्मूथ असला पाहिजे. तर त्याला स्मूथ करण्यासाठी कोल्ड ऍक्टिव्ह झायलनेज एन्झाईमची गरज असते. पण तो नॉर्मल झायलनेज नाही, तर कोणता झायलनेज? फ्रॉम सायक्रोफिलिक ऑर्गॅनिझम्स. इफ यू यूज दी झायलनेजेस फ्रॉम दी सायक्रोफिलिक ऑर्गॅनिझम्स, देन युअर डो विल बी कंडिशन्ड. केसांना कंडिशनिंग केलं म्हणजे कसे होऊन जातात केस? सॉफ्ट अँड स्मूथ होऊन जातात, बरोबर? तसं डोला पण कंडिशनिंग करतो आपण, रोज करतो. कणिक भिजून थोडा वेळ ठेवून देतो, ठेवून मग त्याला चांगलं घुसळतो, मसळतो, तर तेव्हा ते डो कसं होऊन जातं? सॉफ्ट अँड कंडिशन्ड. अँड दॅट डो कॅन बी यूज फॉर मेकिंग व्हेरी गुड चपातीज. तुम्ही इथे कणिक भिजवा आणि ते पटपट लाटा, डोला प्रॉपर कंडिशनिंग नाही केलं तर चपाती विल नॉट बी गुड. सो सच टाइप ऑफ झायलनेजेस विच आर फाउंड फ्रॉम सायक्रोफिलिक ऑर्गॅनिझम्स आर व्हेरी यूजफुल फॉर कंडिशनिंग ऑफ द डोज विच इज यूज फॉर मेकिंग केक्स, कुकीज, पेस्ट्रीज, एटसेट्रा. ओके, देन सेम वे कोल्ड ऍक्टिव्ह पेक्टिनेजेस आर यूजफुल फॉर रिटेनिंग द क्वालिटी अँड न्यूट्रिशनल प्रॉपर्टीज ऑफ फ्रूट ज्युसेस. आपल्याला बाजारात खूप सारे फ्रूट ज्युसेस मिळतात, रिअल फ्रूट ज्यूस आहे. तर ते रिअल सारखं का लागतं? तर पेक्टिनेजेस त्याच्यात ऍड केलेले असतात. आणि ते पेक्टिनेजेस कसे असतात? कोल्ड ऍक्टिव्ह पेक्टिनेजेस असतात. सो दॅट इज वाय वी इफ यू कीप दॅम इन फ्रीज, दीज पेक्टिनेजेस विल नॉट अलाउ दी स्पॉइलेज ऑफ दीज फ्रूट ज्युसेस अँड मेंटेन इट्स न्यूट्रिशनल क्वालिटी ऑल्सो. सो यू कॅन cherish or enjoy those fruit juices which will be as good as the fruit. Clear? So this is all about don type che organisms apan baghitle, acidophiles and psychrophiles. Next time we'll see thermophiles. Is that clear? Motha chapter ahe ha khup. Shikavun shikavunat takun jail. So let us stop here. We'll continue it in the next lecture. Bakiche organisms apan nantar baghu.